नमस्कार मित्रांनो, ईगल इन्फोसेक अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. इफ यू आर ऑनलाईन यू आर वनरेबल. याचा अर्थ असा आहे की तुम्ही जर ऑनलाईन असाल तर तुम्ही हॅक होऊ शकता. म्हणजेच की तुमचा जर डाटा ऑनलाईन असेल तर तो हॅक होऊ शकतो. त्याला कोणी नाही होऊ शकत. तर त्याच्यासाठी ईगल इन्फोसेक अकॅडमी एक आहे. तर त्या ईगल इन्फोसेक अकॅडमीचा उद्देश आहे की सायबर सिक्युरिटी अवेअरनेस पसरवणं आणि सायबर सिक्युरिटी रिलेटेड ट्रेनिंग्स आणि इथिकल हॅकिंग म्हणजेच पेनिट्रेशन टेस्टिंग बद्दल ट्रेनिंग पुरवणे हा मुख्य त्याचा उद्देश आहे. तर तुमचं पुन्हा एकदा ईगल इन्फोसेक अकॅडमीमध्ये स्वागत आहे मित्रांनो. जसं तुम्हाला मी प्रॉमिस केलं होतं की आपले 1000 व्ह्यूज झाल्यानंतर आपण एक कोर्स लॉन्च करणार आहोत, जो आता स्टार्टिंगला आपण एक बिगिनर फ्रेंडली कोर्स लॉन्च करणार आहोत. त्याला आपण वॉर्मअप कोर्स सुद्धा म्हणू शकतो. कारण याच्यामध्ये आपल्याला इथिकल हॅकर्स म्हणजेच पेन टेस्टर बनण्यासाठी काय काय नॉलेजची आवश्यकता आहे आणि काय काय आपल्याला टूल्सचा वापर करायचा आहे त्याबद्दल माहिती दिल्या जाईल याच्यामध्ये. तर म्हणजे तुम्हाला एक स्टार्ट करून दिलं जाईल की तुम्हाला ईगल इन्फोसेक अकॅडमी मार्फत काय काय शिकवलं जाणार आहे नंतर कोर्समध्ये. तर मित्रांनो, या आपल्या कोर्स नाव आहे इथिकल हॅकिंग, इंट्रोडक्शन टू इथिकल हॅकिंग अँड टाइप्स ऑफ हॅकिंग. तर या कोर्समध्ये तुम्हाला समजलं असेल नावावरून की याच्यामध्ये इथिकल हॅकिंग बद्दल इंट्रोडक्शन पूर्ण राहील. त्याच्यामध्ये टाइप्स ऑफ हॅकिंग कसं राहतं, पुन्हा त्याचे प्रकार, त्याच्यामध्ये वापरण्यात जाणारे टूल्सचा वापर कोणकोणता केला जातो याबद्दल तुम्हाला माहिती भेटणार आहे. तर इथं एक स्लोगन लिहिलेलं आहे, टू बिकम अ हॅकर यू नीड टू थिंक लाईक वन. वन म्हणलं तर हॅकरच. तर टू बिकम अ हॅकर यू नीड टू थिंक लाईक वन म्हणजे काय? तर मित्रांनो, तो आपल्याला जर हॅकर बनायचं असेल तर त्या हॅकर बनायचं असेल तर त्याच्यासारखं विचार करायला शिकलं पाहिजे. म्हणजे तो कसा हॅक करतो, त्याच्यासाठी काय काय शिकायला पाहिजे, तो काय काय मेथडॉलॉजीचा वापर करतो, टूलचा वापर करतो, हे तर तुम्हाला शिकल्याशिवाय कळणार नाही की तो काय काय करतो. तर त्याच्यासाठीच आपण हा कोर्स लॉन्च करतोय बिगिनर फ्रेंडली, जी की तुम्हाला ॲडव्हान्स लेवलच्या कोर्स मध्ये एंटर करण्यासाठी तुम्हाला हेल्प करेल. तर चला तर मित्रांनो, पुढच्या आपल्या प्रवासाला, इथिकल हॅकिंगच्या प्रवासाला म्हणजे पेनिट्रेशन टेस्टिंगच्या प्रवासाला सुरुवात करण्यासाठी आपल्याला काय काय शिकायचं हे जाणून घेऊयात. तर याच्या पहिले आपल्याला पुढचा आपला कोर्स लॉन्च करण्यापूर्वी आणि कोर्सचा सुरुवात करण्यापूर्वी आणि आपल्या इथिकल हॅकिंग आणि सायबर सिक्युरिटीच्या जर्नीला स्टार्ट करण्यापूर्वी तुम्हाला काही महत्त्वाची गोष्ट सांगू शकतो. कारण यूट्यूबवरती आपल्याला काही रेस्ट्रिक्शन्स असतात. त्या रेस्ट्रिक्शन्स ला पाळूनच आपण काही गोष्टी इथं शिकवणार आहोत. तर जसं काही प्रॅक्टिकल्स असतील ते तुम्हाला ॲडव्हान्स कोर्समध्येच शिकवल्या जातील. तर काही प्रॅक्टिकल्स हे तुम्हाला बेसिक प्रॅक्टिकल्स तुम्हाला इथं या व्हिडिओजमध्ये शिकवल्या जातील. तर तुम्हाला डिस्क्लेमर आहे हा, की हे तुम्ही वाचून घ्या, की याच्यामध्ये तुम्हाला असं सांगितलं गेलं आहे की तुम्हाला जे जे या कोर्समध्ये शिकवलं जाईल तर त्याचा उपयोग हा फक्त एज्युकेशनल पर्पजसाठीच करायचा आहे. तुम्हाला इतरांना नुकसान त्याचं पोचवायचं नाही, नुकसान करायचं नाही. फक्त तुम्हाला अवेअरनेस व्हावा की आपण कसं हॅक होतो, आपल्याला हॅकर्स कसे नुकसान पोहोचवतात, आपल्या सिस्टमला कसं हॅक करतात, किंवा आपल्याला सायबर सिक्युरिटी अवेअरनेस व्हावा यासाठी हा कोर्स तयार करण्यात आलेला आहे. तर पुढं आपण काय काय कोर्समध्ये पाहणार आहोत तर याबद्दल बघूयात. तर आपण आपल्या कोर्समध्ये काही प्रमुख गोष्टी पाहणार आहोत. त्याच्यामध्ये इथिकल हॅकिंग टर्मिनॉलॉजी, एलिमेंट्स ऑफ इन्फॉर्मेशन सिक्युरिटी, व्हॉट इज हॅकिंग, टाइप ऑफ हॅकर्स, हॅकिंग फेजेस, व्हॉट इज इथिकल हॅकिंग, टाइप्स ऑफ हॅकिंग, टॉप लिनक्स व डिस्ट्रो फॉर इथिकल हॅकिंग. म्हणजे काय की याच्यामध्ये लिनक्सचे वेगवेगळे डिस्ट्रीब्युशन्स असतात, ते आपल्या इथिकल हॅकिंगसाठी कोणतं यूज करायचं ते त्या शिकवलं जाईल. तुम्हाला इथिकल हॅकिंगसाठी स्किल्स काय गरजेचे आहेत तिथे इथिकल हॅकिंग स्किल्समध्ये दाखवलं जाईल. इथिकल हॅकिंगची प्रोसेस काय आहे ती तिथे सांगली जाईल. फूड प्रिंटिंग काय असतं, फिंगर प्रिंटिंग काय असतं, स्निफिंग, ARP पॉइझनिंग काय असतं, नंतर DNS पॉइझनिंग काय असतं, एक्सप्लॉयटेशन, इन्युमरेशन,
मेटास्प्लॉइट, ट्रोजन हॉर्स बद्दल तुम्हाला पहिल्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगितलंय मी तुम्हाला. पुन्हा आपण डीपमध्ये पाहणार आहोत. पुन्हा टीसीपी आयपी हायजॅकिंग, ईमेल हायजॅकिंग, सोशल इंजिनिअरिंग बद्दल माहिती घेणार आहोत आपण. कारण इथिकल हॅकिंग, पेनिट्रेशन टेस्टिंग म्हणलं तर ही सोशल इंजिनिअरिंग वर जास्त भर असतो त्याच्यामध्ये. तर पुन्हा अजून डीडीओस अटॅक्स, एसक्यूएल इंजेक्शन अटॅक्स, क्रॉस साइट स्क्रिप्टिंग अटॅक्स, पुन्हा क्रॉस साइटचं रिक्वेस्ट फॉर्जरी, व्हॉट इज बफर ओव्हरफ्लो, व्हॉट इज हनीपॉट. आता हनीपॉट म्हणजे काय, की वेगवेगळे हनीपॉट्स असतात ते अटॅकर्सला अटॅक करत असतात, तसं पाहणार आहोत. पुन्हा क्रॉस ओव्हरिंग, रिसोर्स शेअरिंग, वेब कॅचे पॉइझनिंग, नीड्स ऑफ एथिकल हॅकिंग अँड करिअर्स इन एथिकल हॅकिंग. तर याबद्दल आपण पूर्ण पाहणार आहोत. तर पुन्हा एकदा तुमचं ईगल इन्फोसेक अकॅडमी स्वागत आहे मित्रांनो. चला तर आपण आपल्या इन्फोसेक जर्नीला स्टार्ट करणार आहोत.